रात्री येईपर्यंत तांदूळ घालून याजमानी वाटा बरोबर ऐताच आहे. फोटो काढून झालं की पटकन बंद करायचा. फोटो नाही गावग्या बरोबर आम्ही पाणी काढणार सगळेजण आम्ही पाणी कसं सगळ्यांचं काढा ना. आम्ही पाणी
गो नाही गो नाही नाही. तू जातो तकडे नवऱ्याच्या घराकडे जातात. नाही घरी जायचं इथं आता. ही जात ए भाऊ खायच्या ह्याच्यात ना. चला तर मित्रांनो आता वरात चालली या आणि सगळी चाललो आम्ही. तुम्ही आता मी टेम्पो ने हो. आम्ही आता चाललो आहे आमची वरात घेऊन. कासारड्याक जाऊचा कासारड्याक. आणि आमका ही गाडी दिलेली आहे. त्याच्या जागा अगो बरोबर उलगडले. ते लॉक असतं तर कसं काय तुमच्याकडच्या गाडी ह्या वेळेला दरवाजा तो तोडणारा नाहीतर का. तू जोरात चापटता. जोरात म्हणजे असं खेळलं तरी जोरात येतात. कवग्याचा ते का हवा होय होय तिचा बसला असता तर जरा मजा येईल असती. उघड आहे तर रमा. काय दोघांनी आयडिया केले ते बघला नाहीतर का. म्हातारी येत म्हणून त्यांना का टकवला होय. काय माहिती नाही. एसीच्या ह्याच्यात राहशाल काय वासात.